दारूची बॉटल खाई गेली. काय म्हणते तुमक दारू ही घ्या दारू. आणि काय या घोट घेतला की गड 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 गड. एक घोट घेतला की डोकं कसं गड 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 गड. ए बेवड्या, ए बेवडं कोणाक म्हटलं रे? मी बेवडं दिसतय तुका? होय, मी बेवडं दिसतय तुका? हा? एके दारूची बाटली तुझी. ए माझ्या दारूच्या बॉटलीत हात कसं लावलं तू? जलपट करते या. ए मी जलपटली नाही का, पण दांड घालतले तुझ्या, समजलं? हळू हळू बस बस. तू बस जा. अटकला काय सुन. किती मारला? काय कोणाक मारलंय मी? घोट किती मारली? ए मी दारू नाही पिनोय. अमृत अमृत पित.